नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात यंदा तापमानाचा पारा प्रथमच 42 अंशांच्या पार गेलाय। राज्यात वादळी पाऊस हजेरी लावत असतानाच उन्हाचा चटका आणि उकाडा असह्य होतोय। आज मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय, तर उर्वरित राज्यातही वादळी पावसाचा इशारा असून उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। उन्हाचा चटका चांगलाच वाढल्याने दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं तापदायक ठरतंय। राजधानी मुंबईचं तापमान 28 ते 36 अंश सेल्सिअस इतकंच राहण्याची शक्यता आहे। सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये चंद्रपूर इथं राज्यातील उच्चांकी 42.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। ब्रह्मपुरी इथं 42 अंश सेल्सिअस, तर जळगाव, सोलापूर, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, धुळे इथं तापमान 41 अंशांच्या पुढे होतं। उर्वरित राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान वाढून 36 ते 40 अंशांच्या दरम्यान होतं। पूर्व विदर्भासह मराठवाडा, कर्नाटक किनारपट्टीपर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असून खंडित वारे वाहत आहे। या पूरक स्थितीमुळे आज राज्यात वादळी वाऱ्यांसह पावसाचा, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात गारपिटीचा इशारा देण्यात आलाय। तसेच उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। शुक्रवारी राज्यात वादळी पाऊस, गारपिटीचा इशारा देण्यात आलाय। यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचाही समावेश आहे। ठाण्यात आज किमान 27 तर कमाल 49 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। रायगड जिल्ह्यात किमान 22 तर कमाल 35 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरी जिल्ह्यात किमान 27 तर कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 26 आणि कमाल 32 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 26 आणि कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 27 ते कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 27 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। कुडाळ तालुक्यात किमान 27 आणि कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। मालवण तालुक्यात किमान 27 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। देवगड तालुक्यात किमान 26 आणि कमाल 37 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। कणकवली तालुक्यात किमान 26 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल, तर वैभववाडी तालुक्यात किमान 26 ते कमाल 38 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 तर कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। आंब्याची जी फळं तयार होत आहेत ती उष्णता वाढल्यानं लवकर तयार होतील। काढणी योग्य वेळी सकाळी लवकर करावी। जास्त जून फळं ठेवली तर फळात साका येण्याचे प्रमाण वाढतं। तापमान वाढल्यानं उन्हाच्या झळा बसून पानं करपतात, झाडाची वाढ अनियमित होते, वाढीवर परिणाम होतो। बाष्पीभवन तसेच प्रकाश संश्लेषण क्रियेवर परिणाम होतो। फळांची प्रत खालावते, उत्पादनावर परिणाम होतो। झाडांच्या खोडांना बोर्डो पेस्ट लावावी। झाडांभोवती आच्छादन करावं। पोटॅशियम नायट्रेट प्रति लिटर 10 ग्रॅम या प्रमाणात 15 दिवसांच्या अंतरानं फवारणी करावी। यामुळे झाडात पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता निर्माण होते। छोटी बाग असेल, फळं येत असतील तर झाडांच्या खोडांना गवत किंवा बारदान बांधणं म्हणजेच खोडं तडकणार नाहीत। फळं पोसण्यासाठी किंवा दर्जेदार फळं येण्यासाठी जिथे पाणी कमी आहे त्यांनी ठिबकचा कार्यक्षम वापर करावा। आच्छादन केल्यानं वापसा टिकून राहील। सायंकाळी पंपानं केवळ पानांवर फवारणी केल्यास पानांची पर्णरंध्र थंड होतात। झाडांच्या आणि फळांच्या वाढीसाठी चांगली मदत होते। या माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।